ऐतिहासिक कल्याण शहराची ओळख असलेले 156 वर्ष जुने सार्वजनिक वाचनालय पुन्हा एकदा वाचकांच्या सेवेमध्ये रुजू झाले। ग्रंथालय सुरू करण्याबाबत राज्य सरकारने दिलेल्या निर्णयानंतर एका छोटेखानी अनौपचारिक कार्यक्रमाद्वारे कल्याणचा ऐतिहासिक पुस्तक खजिना वाचकप्रेमींसाठी खुला करण्यात आला। कोरोना आणि त्यापाठोपाठ आलेल्या लॉकडाऊनमुळे तब्बल 6 महिने कल्याणमधील हे सार्वजनिक वाचनालय बंद होतं। गेल्या 156 वर्षांच्या काळात पहिल्यांदाच इतक्या दीर्घ कालावधीसाठी हे वाचनालय बंद होतं। मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेची 80,000 अधिक विविध विषयांवरील पुस्तकांचा ठेवा कल्याणच्या या सार्वजनिक वाचनालयात आहे, तर 3,000 पुस्तकप्रेमी त्याचे सभासद आहेत। देशाचे माजी राष्ट्रपती APJ अब्दुल कलाम यांच्या जयंतीचं औचित्य साधून हे सार्वजनिक वाचनालय पुन्हा एकदा सुरू करण्यात आले। वाचक प्रेरणा दिन हा आजच्या दिवसापासून लायब्ररीत पण सुरू झाला, त्यामुळे अतिशय आनंद होतो। आणि आज ही जी सरांनी पद्धत चालू केली की 6 महिन्यानंतर इतिहासामध्ये प्रथमच हे लॉकडाऊन झालं आणि वाचनालय बंद पडलं, त्यानिमित्ताने आम्हा वाचकांना 6 महिने कसे गेले की आमच्याकडे जे पुस्तकं होते वाचनालयातून घेतलेले तेच रिपीट रिपीट आम्ही 6 महिने करत राहिलो। आणि आजच्या या चांगल्या दिवशी आम्ही वाचनालयात आलो, त्याबद्दल सरांचे तर आभार मानतेच। आणि ही जी संधी आम्हाला वाचनालय उपलब्ध करून देते की 8-8 दिवसांनी हे पुस्तकं वाचण्यात, की आम्हालाही करमत नाही घरामध्ये की पुस्तक हवंच, कारण वाचलं नाही तर आपलं ज्ञान पण वाढणार नाही। खूप आनंद झाला, आज वाचनालय सुरू झालेली आहे, वाचकांना त्यानिमित्ताने आपल्याला पुस्तकं देता येतील, त्यांच्यातली सकारात्मकता आपल्याला जागी ठेवता येईल। आणि गेले 8 महिने बंद होतं, खरं 156 वर्षाच्या लायब्ररीच्या काळामध्ये असा पहिलाच काळ आहे की 8 महिने वाचनालय बंद होतं, वाचकांना काहीच सेवा देऊ शकत नव्हतं, त्याचबरोबर वाळवी वगैरेमुळे पण खूप नुकसान झालं आहे। ते पण काम सुरू केलेलं आहे, पण शेवटी हवाच येत नाही ग्रंथालयांमध्ये, त्यामुळे नुकसान होऊन झालेलं आहे। आणि आता सरकारने हा निर्णय घेतला, हा खूप चांगला निर्णय आहे, आणि त्याच्यामुळे एक सकारात्मकता वाचकांमध्ये लोकांमध्ये जाईल। खरोखर आजचा हा जो दिवस आहे तो खरोखर आनंदाचा दिवस आहे, कारण आमचे माजी राष्ट्रपती APJ अब्दुल कलाम यांच्या जयंती आणि शासनाने हा जो सर्व वाचनालय उघडे करायचा जो निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला आहे। कारण आम्ही 4 महिने ठिकठिकाणी शोधत होतो की आम्हाला काही वाचायला मिळेल का, पण वाचनालय बंद, सगळी दुकानं बंद, पुस्तकांची दुकानं बंद, त्यामुळे आमची वाचनाची भूक आम्ही भागवू शकत नव्हतो। पण शासनाने हा जो निर्णय घेतला आहे, त्यामुळे आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे।